20% ड्युटी लावल्यामुळं बाजारामध्ये 1 किलो तेलाला 45 रुपये भाव वाढले। माझ्या लहानपणी तुम्ही 6000 रुपये भाव मागत होतात। आकडे तोंडावर मारतात। मला एक सांगा, पाशाजी पटेल आकडेवारी जुनी सांगू नका, आमच्या माथी मारू नका। तुम्ही शेतकऱ्याची तुम्ही ऐका ना, भाषाबाई तुमच्या आकड्यांना काय करायचं आम्ही? आम्हाला आकडा एकच कळतो, प्रति क्विंटल आम्हाला भाव किती आहे, शेतकऱ्याला प्रति क्विंटल भाव किती एवढाच आकडा कळतो। तुम्ही बाकी आकडे सांगू नका। विषय समजून घ्यायचे का? विषय समजून थेट उत्तर आहे तुम्ही। विशेष शेतकऱ्याचं बी जगणं मान्य केलं पाहिजे ना केंद्र सरकारनं। एक जण आपण एक जण बोलून प्रेक्षकांपर्यंत आवाज गेला पाहिजे। घेतो विषय समजून घेतो। टू दी पॉइंट सांगा पाशा पटेल जी, आम्हाला देशाचा सगळं आकडेवारी नका सांगू। सगळे हे बघा एवढे आकडे गोळा केले मी दिवसभरातून, हे एवढे पेपर आहेत, काय कामाचे नाही। काय करायचं शेतकऱ्याला? प्रति क्विंटल त्याला भाव किती मिळतो ते सांगा। माझा ऐकायचं 2 ते 3 लाईन मध्ये सांगा त्याला भाव का मिळत नाही। हे अपयश आहे का तुमचं? नाही सांगा। 3 लाईन मध्ये सांगतो। 3 लाईन मध्ये सांगा। या वर्षी आयात शुल्क 20% लावल्यानंतर तेल 45 रुपये किलोला वाढलं, सोयाबीन 5200 रुपये झालं। फक्त 2 दिवस टिकलं आणि 2 दिवसानंतर ते खाली गेलं। आणि लक्षात घ्या आता झालंय काय? 50% नफा जरी देणार का, किमान 15% तरी नफा देणार का, ते सांगा तुम्ही पहिले। ते नका टाकू सांगू तुम्ही आयात निर्यात काय झालं हे आम्ही त्याच्यात बसू नका। माझा अधिकार भाव द्यायचा। तुम्ही जर सांगताय का बंद करा तुमचे। नाही बनवीचं काम आहे तुमचं। बचवा मी त्यांना विचारतो त्यांना भाव देणे तुमचं कृषी मूल्य आयोगाचं काम काय सांगा। आणि हे सरकार निवडणुकीच्या काळात 6000 भाव देतो असं सांगितलं होतं सरकारनं। आमचं सरकार आल्यास मला रविकांत तुपकर यांना सुद्धा चर्चेत आणायचं। त्यांनी जी आकडेवारी आपल्या तोंडावर फेकून मारली सगळ्या महाराष्ट्राच्या, ती मान्य आहे का तुम्हाला? आणि ते कारण आहे का? मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं सोयाबीनचा प्रश्न हा अतिशय सेन्सिटिव्ह आहे, अतिशय संवेदनशील आहे। या राज्यामध्ये 60 लाख मेट्रिक टन उत्पादन सोयाबीनचं झालेलं आहे आणि 13 लाख मेट्रिक टन सोयाबीन सरकार खरेदी करणार आहे। उर्वरित सोयाबीन आम्ही समुद्रात फेकून द्यायचं का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे। आणि जवळपास 7 ते 8 लाख टनापर्यंत सोयाबीन